गाईज आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही तुमच्या मुलांसोबत इंग्रजीमध्ये कसं बोलू शकता किंवा त्यांना कसं क्वेश्चन आन्सर तुम्ही मुलांसोबत करू शकता हे आज आपण बघणार आहोत। छोट्या सेंटेन्स पासून एक मोठं सेंटेन्स कसं बनवून तुम्ही बोलू शकता हे पण आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा। लेट्स स्टार्ट आवर टुडेज लेसन। लवकर उठ। मुलांना तुम्हाला म्हणायचंय की लवकर उठ। सिंपल म्हणा वेक अप क्विकली, वेक अप क्विकली किंवा वेक अप अर्ली, दोन्हीपैकी कोणतंही बोलू शकता। तू शाळेत जायचं आहे किंवा तुला शाळेत जायचं आहे। जनरली आपण हे क्वेश्चन करतोच, तुला शाळेत जायचं आहे। यू हॅव टू गो टू स्कूल, यू हॅव टू गो टू स्कूल। आता बघा याच्यापासून आपण मोठं सेंटेन्स कसं बनवूया। उठ लवकर किंवा लवकर उठ, तुला शाळेत जायचं आहे। समजा तुमचा मुलगा झोपला आहे आणि तुम्ही त्याला म्हणता की उठ लवकर, तुला शाळेत जायचं आहे। आता आपण जे वरी दोन सेंटेन्स होते ते दोन सेंटेन्स एकत्र केले आहेत। आता याची इंग्लिश बघा काय होईल। वेक अप क्विकली, यू हॅव टू गो टू स्कूल। वेक अप क्विकली, यू हॅव टू गो टू स्कूल। क्लिअर? मला अजून थोडं झोपू दे। आपण केव्हाही मुलांना उठवायला गेलो की मुलं म्हणतात की मला थोडं झोपू दे। ते सेंटेन्स आहे लेट मी स्लीप अ लिटल मोर, लेट मी स्लीप अ लिटल मोर, लेट मी स्लीप अ लिटल मोर। आता बस झालं किंवा पुरे झालं। मुलं जनरली बोलतात की मला थोडं झोपू द्या, आपण काय म्हणतो आता बस झालं किंवा आता पुरे झालं, उठ लवकर, असं सेंटेन्स असतं जवळपास तेच, आता बस झालं किंवा पुरे झालं। दॅट्स इनफ नाव, दॅट्स इनफ नाव। उठ, सिंपल तुम्हाला उठ म्हणायचं असेल तर वेक अप किंवा गेट अप, वेक अप किंवा गेट अपचा यूज करा। जर तुम्हाला झोपीतून उठवायचं असेल तर वेकअपचा यूज करा, आणि जर तो झोपीतून उठून बसला असेल, बेडवर तसाच बसलाय, तर त्यावेळेस तुम्ही म्हणा की तिथून जर तुम्हाला उठ म्हणायचं असेल तर गेट अप याचा यूज करायचा आहे। नाहीतर उशीर होईल, नाहीतर उशीर होईल। अदरवाइज यू विल गेट लेट, अदरवाइज यू विल गेट लेट। आता या दोन्ही सेंटेन्सचा आपण एक सेंटेन्स बनवूया। उठ नाहीतर उशीर होईल। सेंटेन्स बघा, वेक अप अदरवाइज यू विल गेट लेट, वेक अप अदरवाइज यू विल गेट लेट। किंवा याला तुम्ही असंही बोलू शकता, वेक अप और यू विल गेट लेट, वेक अप और यू विल गेट लेट। अदरवाइजच्या ठिकाणी तुम्ही ऑरचा पण यूज करू शकता। माझी इच्छा आहे की आज रविवार असता किंवा माझी इच्छा होती की आज रविवार असावा, अशा प्रकारे। आय विश इट वॉज संडे टुडे, आय विश इट वॉज संडे टुडे। काळजी करू नको, डोंट वरी, डोंट वरी। आज लवकर सुट्टी होईल, तुम्ही म्हणताय की आज लवकर सुट्टी होईल, आज लवकर सुट्टी होईल। द स्कूल विल गेट ओव्हर अर्ली टुडे, द स्कूल विल गेट ओव्हर अर्ली टुडे। आता या दोन्ही सेंटेन्सचा एक सेंटेन्स बनवूया। काळजी करू नको, आज लवकर सुट्टी होईल, तुम्ही सांगताय त्याला की काळजी करू नको, आज लवकर सुट्टी होईल। डोंट वरी, द स्कूल विल गेट ओव्हर अर्ली टुडे, डोंट वरी, द स्कूल विल गेट ओव्हर अर्ली टुडे। क्लिअर? गाईज अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल। सोबतच तुम्ही इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुकवर जर मला फॉलो केलं नसेल तिथे सुद्धा फॉलो करा, आणि आपलं इंग्लिश विथ नेहा नावाचं जे गुगल प्ले स्टोअरवरती ॲप आहे ते जर तुम्ही डाउनलोड नसेल केलं ते सुद्धा डाउनलोड करा। तिथे खूप सारे पेड कोर्सेस आहेत, ते घेऊन तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलायला शिकू शकता। जर अशाच प्रकारच्या सेंटेन्सची तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिस करायची असेल तर आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता। त्याची सुद्धा फीस खूप कमी आहे, त्याचा नंबर मी देत आहे, मेसेज किंवा कॉल करू शकता आणि तिथून तुम्ही जॉईन करू शकता। मग तुमचा मुलगा तुम्हाला म्हणतो की मी आज सुट्टी घेऊ का, किंवा मुलं जनरली असंच बोलतात मम्मी आज मी सुट्टी घेऊ का। ते सेंटेन्स आहे शुड आय टेक अ डे ऑफ टुडे, शुड आय टेक अ डे ऑफ टुडे किंवा शॅल आय टेक अ डे ऑफ टुडे,
शुड आय टेक अ डे ऑफ टुडे किंवा शॅल आय टेक अ डे ऑफ टुडे, दोन्हीपैकी कोणतंही सेंटेन्स बोलू शकता. तुम्ही म्हणताय तुला महिन्यात खूप सुट्ट्या मिळतात. यू गेट एनफ हॉलिडेज इन अ मंथ. यू गेट एनफ हॉलिडेज इन अ मंथ म्हणजे तुला महिन्यात भरपूर सुट्ट्या भेटतात किंवा खूप सुट्ट्या भेटतात. थोडीफार मराठीचे वर्ड्स थोडेफार चेंज झाले तरी त्याचं जे इमोशन्स आहेत ते मात्र सेंटेन्सचं इमोशन तेच राहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जरी मराठीचे वर्ड चेंज झाले तरी पण तुम्ही पॅनिक होऊ नका की बाबा इथे हा वर्ड आला तर आपण कसं करायचं. सिम्पली त्याचं नॅचरल इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करण्याचा प्रयत्न करू नका. बहाणे करणे बंद कर किंवा बहाणे करू नकोस किंवा कारणे लावू नकोस, कोणतंही सेंटेन्स असू शकतं. डोंट मेक एक्सक्युजेस. डोंट मेक एक्सक्युजेस म्हणजे बहाणे करू नको. मुलगा विचारतोय तुम्हाला किंवा तुमची मुलं विचारतायत की नाश्त्यासाठी काय बनवलं. व्हॉट हॅव यू मेड फॉर ब्रेकफास्ट. व्हॉट हॅव यू मेड फॉर ब्रेकफास्ट. फॉर ब्रेकफास्ट लिहायचं आहे, इन ब्रेकफास्ट नाही म्हणायचं आहे. आता हे सेंटेन्स जर तुम्हाला म्हणायचं असेल की डिनरसाठी काय बनवलंय तर सिम्पली बोला याला व्हॉट हॅव यू मेड फॉर डिनर. व्हॉट हॅव यू मेड फॉर डिनर. जिथं पण ब्रेकफास्ट घेतलं तिथं फक्त तुम्हाला डिनर घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे हे सेंटेन्स तुम्ही लंचसाठी बनवू शकता. तुमच्यासाठी एक सेंटेन्स आहे की लंचसाठी काय बनवलं आहे. याची इंग्लिश काय होईल हे तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. क्लिअर. अजून काही नाही. नथिंग येट. नथिंग येट अजून काही नाही. तू सांग. टेल मी. टेल मी. काय खाणार. व्हॉट डू यू वॉन्ट टू ईट. व्हॉट डू यू वॉन्ट टू ईट. आता ह्या दोन्ही सेंटेन्सला एक करा. तू सांग काय खाणार किंवा असंही तुम्ही याला बोलू शकता की अजून काही नाही, तू सांग काय खाणार. आता हे सगळे सेंटेन्स आपण एकत्र बोलायचं आहे तुम्हाला. नथिंग येट. टेल मी. व्हॉट डू यू वॉन्ट टू ईट. नथिंग येट. टेल मी. व्हॉट डू यू वॉन्ट टू ईट किंवा नथिंग येट. टेल मी. व्हॉट डू यू वॉन्ट टू हॅव. दोन्हीपैकी हॅव किंवा इट घेऊन हे सेंटेन्स तुम्ही बनवू शकता. मला जास्त भूक नाही. आय एम नॉट व्हेरी हंग्री. आय एम नॉट व्हेरी हंग्री. मला जास्त भूक नाहीये. मी फक्त दूध पिणार किंवा मी फक्त दूध पिईन. आय विल हॅव अ लिटल मिल्क. आय विल हॅव अ लिटल मिल्क. मी फक्त थोडं दूध पिईन म्हणतोय तो. आय विल हॅव अ लिटल मिल्क. मला जास्त. आता ह्या दोन्ही सेंटेन्स आपण एक बनवायचं आहे. मला जास्त भूक नाही, मी फक्त थोडं पिईन असं आपण जनरली बोलतो. आय एम नॉट व्हेरी हंग्री. आय विल हॅव अ लिटल मिल्क. आय एम नॉट व्हेरी हंग्री. आय विल हॅव अ लिटल मिल्क. तुम्ही म्हणताय रिकाम्या पोटी किंवा उपाशी पोटी जाऊ नकोस. रिकाम्या पोटी किंवा उपाशी पोटी जाऊ नकोस. डोंट गो टू स्कूल ऑन एम्प्टी स्टमक. डोंट गो टू स्कूल ऑन एम्प्टी स्टमक. ऑन एम्प्टी स्टमक घ्यायचं आहे. इन एम्प्टी स्टमक किंवा फॉर एम्प्टी स्टमक काही येणार नाही. ऑन एम्प्टी स्टमक. क्लिअर. एम्प्टी स्टमक रिकाम्या पोटी. तू खूप जंक फूड खातो म्हणजे तू खूप बाहेरचं खातो किंवा जंक फूड खातो. यू ईट टू मच जंक फूड. यू ईट टू मच जंक फूड किंवा यू ईट सो मच जंक फूड किंवा यू ईट अ लॉट ऑफ जंक फूड. तिन्ही पैकी कोणताही एक सेंटेन्स तुम्ही बोलू शकता. मी परत येईपर्यंत इथेच थांब. वेट हिअर अंटिल आय कम बॅक. वेट हिअर अंटिल आय कम बॅक. ठीक आहे, आतापासून खाणार नाही. ओके, आय विल नॉट ईट एनी मोर. ओके, आय विल नॉट ईट एनी मोर. ओके, आय विल नॉट ईट एनी मोर. विल नॉट ईट एनी मोर किंवा आय विल नॉट ईट ऑल दिस एनी मोर. दोन्हीपैकी कोणतेही सेंटेन्स बोलू शकता. आतापासून मी तुझं ऐकणार नाही. तुम्ही म्हणताय मुलाला की आतापासून मी तुझं ऐकणार नाही. आय एम नॉट लिसन टू यू एनी मोर. आय एम नॉट लिसन टू यू एनी मोर. शाळेत कपडे घाण करू नको.
शाळेचा जो युनिफॉर्म आहे तो घाण करू नको असं तुम्हाला म्हणायचं आहे. डोंट मेक युअर क्लोथ्स डर्टी इन स्कूल. डोंट मेक युअर क्लोथ डर्टी इन स्कूल. डोंट मेक युअर क्लोथ्स डर्टी इन स्कूल. तुझं होमवर्क झालं का? हॅव यू डन युअर होमवर्क? हॅव यू डन युअर होमवर्क किंवा आर यू डन विथ होमवर्क? आर यू डन विथ होमवर्क दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही बोलू शकता. थोडं बाकी आहे. अ लिटल बिट इज पेंडिंग. अ लिटल बिट इज पेंडिंग किंवा अ लिटल बिट इज लेफ्ट. अ लिटल बिट इज लेफ्ट दोन्हीपैकी कोणतेही सेंटेन्स यूज करा. मी शाळेत पूर्ण करेन. मी शाळेत पूर्ण करेन. आय विल फिनिश इन स्कूल. आय विल फिनिश इन स्कूल. आता हे दोन्ही सेंटेन्स एकत्र करा आणि मोठं सेंटेन्स बनवा. थोडं बाकी आहे. मी शाळेत पूर्ण करेन. अ लिटल बिट इज पेंडिंग. आय विल फिनिश इट इन स्कूल. अ लिटल बिट इज पेंडिंग. आय विल फिनिश इट इन स्कूल. क्लिअर? तुम्ही म्हणताय त्याला की तू दिवसेंदिवस केअरलेस होत आहेस किंवा तू दिवसेंदिवस बेफिकर होत आहेस. यू आर गेटिंग केअरलेस डे बाय डे. यू आर गेटिंग केअरलेस डे बाय डे. मुलगा म्हणतो असं नाही. इट्स नॉट लाईक दॅट. इट्स नॉट लाईक दॅट. आय होप गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. गाईज व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.